कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. खूपच स्टाईल झाली, सॉरी. तर ह्या व्हिडिओपासून एक काहीतरी नवीन सुरुवात करतोय. नवीन सुरुवात म्हणजे एक नवीन व्हिडिओची सिरीज. तर या सिरीजचंच नाव मी झटपट व्हिडिओ असं ठेवणार आहे. त्याचं कारण हे, तर आता आपल्या सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला खूप कमी टाईम असतो आणि कमी टाईममध्ये आपल्याला भरपूर काय काय जाणून घ्यायचं असतं. तर त्याचाच मी छोटासा प्रयत्न करणार आहे. तर आय होप तुम्हाला हे आवडेल, कारण तुमचा भाऊ खूप क्रिएटिव्ह आहे आणि क्रिएटिव्ह माइंड असलं ना, असल्या काही काही कल्पना सुचत असतात आणि सुचल्या तर त्या घडवून आणायच्या असतात आणि तेच मी करतोय. की तर कल्पना अशी आहे, कल्पना कशी आहे, कल्पना खूप सुंदर आहे. तर कल्पना अशी आहे ना, मला स्वतःला नवीन नवीन गोष्टी घ्यायला खूप आवडतात. तर भले ते ट्रॅव्हल रिलेटेड असू दे किंवा माझ्या राईड रिलेटेड असू दे किंवा कोणती पण अशी गोष्ट जी मला खूप फायद्याची ठरेल, तर ते घेतल्यावर मला असं वाटतं की मी तुमच्याशी पण शेअर करू. तर त्या गोष्टी अनबॉक्सिंगपासून, म्हणजे जी नवीन गोष्ट येते माझ्याकडं, ती अनबॉक्सिंगपासून तो यूज करून पुढे रिव्ह्यू शेअर करू असं मला वाटतं. सो मी हे आधी पण केले, पण त्याचे मोठे मोठे व्हिडिओज बनलेत. पण आता जी मी सिरीज सुरू करणार आहे झटपट व्हिडिओची, त्यामध्ये तुम्हाला फटाफट व्हिडिओ मिळतील, इन्फॉर्मेशन रिलेटेड व्हिडिओ मिळतील. जे काही नवीन मी गॅजेट्स घेईन किंवा ज्या गोष्टी मला असं वाटतात की खूप इन्फॉर्मेटिव्ह आहेत आणि त्या तुम्हाला उपयोगी होऊ शकतात, तुमच्या व्हिडिओसाठी म्हणा किंवा तुमच्या डेली लाईफसाठी म्हणा किंवा तुमच्या कोणत्या पण गोष्टीसाठी जर उपयोगी होणार असतील असं मला वाटलं, तर मी ते नक्की शेअर करेन तुमच्याशी. पण ते फटाफट, जास्त वेळ तुमचा घेणार नाही आणि तुम्हाला पण फटाफट हवं आहे ना, हवं आहे की नाही? ओके, झटपट व्हिडिओ सिरीजचा हा पहिला व्हिडिओ थोडासा लांबेल, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी माझी कल्पना, जी आयडिया आहे ती सांगितली. आयडियाची कल्पना, हां, वॉट एव्हर इट इज, ते तुम्हाला मी सांगितलं आहे. ओके, तर ह्या व्हिडिओचा विषय आहे MI Band 3. हा फिटनेस बँड आहे आणि तो मी ऑर्डर केलेला एक 2-3 दिवसापूर्वी. सो आज मला तो डिलिव्हर झाला आहे. तो आता फटाफट तुमच्यासमोर अनबॉक्स करतो आणि आपण बघू मग काय काय येतात, है ना? तर चलो मग. ओके, सो हे असं काहीतरी आपल्याला डिलिव्हर झालं आहे, MI Band 3. त्याचं नाव तुम्ही बघू शकता इकडं, MIचं ब्रँडिंग आहे. चला आता आपण हे पण खोलू. तर नेहमीप्रमाणे कोणत्या पण प्रोडक्टची अनबॉक्सिंग केला तुम्ही, तर फर्स्ट थिंग तुम्ही इकडं लक्ष देऊन बघा की हे जे तुम्हाला पॅक दिसतंय, सील, ते सील असलं पाहिजे. जर सील कुठं चुकून ब्रेक झालं आहे किंवा फुटलं आहे, तर ते प्रोडक्ट तुम्ही यूज करू नये. चलो मग तुमच्यासमोरच ओपन करतो मी. टॅन. ओके, तर आपला मेन माल इथं आहे. हा आपला मेन माल आहे. बाकी MI Band 2 होता, त्याचं पूर्ण बॉक्स होता. आता ह्यांनी हे ग्लास केलं आहे. आय डोंट नो का. आय होप हे चार्ज असेल. बाकी हे जे लिहिलं आहे ते फिटनेस बँडचा भाग नाही आहे. हे जस्ट मी रिमूव्ह करणार आहे. डन. हे ते हा पार्ट होता. कोणता पण MI बँड जर तुम्ही घेतला तर तो आधी चार्ज येत नाही, असं माझा तरी अनुभव आहे. सो आता मी एक काम करतो, हे डिव्हाइस थोडंसं चार्ज करतो आणि जेवण पण घेतो, थोडी भूक लागली आहे. हे डिव्हाइस चार्ज व्हायला 1 तास तरी लागेल. मी 1 तासाने येतो, पण तुमच्यासाठी 1 सेकंदात येतो. ओके, तर आता डिव्हाइस झालं आहे मस्तपैकी चार्ज. फुल चार्ज तर झाला नाही आहे, तर फुल चार्ज व्हायला ऑलमोस्ट 1 ते 1.5 तास लागेल. पण तोपर्यंत वाट बघू नाही शकत. उलट जर तुम्ही चालू केलं जर अजून पेअर नसाल केला डिव्हाइसला, म्हणजे आपल्या फोनला, तर ते म्हणते की पेअर युअर डिव्हाइस. तर आता आपण माझ्या फोनला पेअर करूया. सगळ्यात आधी आपल्याला MI Fit हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायला लागेल. ते प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमध्ये तुम्हाला मिळेल. तर हे ते ॲप आहे, इथे तुम्हाला दिसत असेल MI Fit. तर आता मी ते ओपन करतो तुमच्यासमोर. जे काय ते ॲक्सेसला अलाउ म्हणते ते अलाउ करा, नोटिफिकेशन अँड ऑल.
मग नंतर ते साइन अप विचारेल. सो तुम्ही मेल किंवा न्यू अकाउंट किंवा MIचा अकाउंट असा कोणत्या पण प्रकारे तुम्ही साइन अप करू शकता. सो जसं मी मगाशी दाखवलं काही बेसिक गोष्टी, जेंडर, नाव, तुमचं वेट आणि हाईट असं सगळं इनपुट केल्यावर तुम्हाला तो पुढच्या स्क्रीनमध्ये घेऊन जाईल, जिथं तुम्हाला सिलेक्ट करायला लागेल या ऑप्शन्सपैकी, जिथं बँड आहे, वॉच आहे, स्मार्टफोन आहे आणि अजून एक आहे ते स्मार्ट शूज आहे. तर तुमच्याकडे आता सध्या आहे बँड. सो ह्याला कनेक्ट करायला तुम्ही बँडवर क्लिक करा. तर तसं तुम्ही बँडवर क्लिक कराल तुम्हाला लगेच एक कन्फर्मेशन पॉपअप येतो. त्या पॉपअपवर क्लिक करा, ॲग्री करा, तर तुम्हाला हे असं दिसेल सर्चिंग. सो थोडा वेळ प्रोसेससाठी घेईल. एकदा ते कनेक्ट झालं की तुम्हाला मेसेज येईल, युअर डिव्हाइस इज कनेक्टेड. सो थोडंसं अपडेट घ्यायला वेळ लागेल, UI अपडेट आणि थोडेसे काही फॉन्ट वगैरे अपडेट्स असतील तर ते तुमच्या MI बँडला अपडेट पाठवतं. ह्याला थोडासा वेळ घेईल. पाहिजे माझा आत्ता घामानी पूर्ण भरलं आहे. ऑक्टोबरचा महिना आहे, ऑक्टोबर हीट सुरू आहे आणि रात्रीचे ऑलमोस्ट 11:15 वाजता तुमचा भाऊ शूट करतो. एकदा का तुमचा हा बँड पूर्ण अपडेट झाला तर तुम्हाला फटाफट असं एक स्क्रीन दिसेल ज्यावर तुम्हाला एक यूजर गाईड दिसेल या बँडचा, की ह्या बँडमध्ये काय काय आहे. तर ते तुम्ही जस्ट एक स्लाईड करून बघू शकता. तर मंडळी मला तर हे खूप आवडलेलं आहे आणि दिसायला पण एकदम क्लासी दिसतंय है ना. ओके, आता हा तर पहिला दिवस आहे, आता तर आणला आहे. बघू आता यूज करतो काही दिवस आणि जर वाटलं की चांगला आहे, बाकी काही ऑप्शन्स तुम्हाला पण सांगायचे असतील तर मी फटाफटाचा रिव्ह्यू देईन आपल्या झटापट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर नक्की लाईक करा आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे सांगायची गरज आहे नाही आहे तर करा फटाफट सबस्क्राईब. तर नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.